यामध्ये खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य पर्याय निवडा असं दिलेलं आहे. आपण जर याला पाहता क्षणी जर एकदा एक 4 ऑप्शन जर वाचले असते याचे, म्हणजे आता पहिले वाचून घ्या मग सांगतो त्यावर काय हे होतं. ठीक आहे, ट्विस्ट काय होता. तर सगळ्यात पहिलं ऑप्शन आहे, भारतात घटना दुरुस्ती विधेयक केवळ राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीने संसदेमध्ये मांडले जाऊ शकते. व्यवस्थित वाचलं ना आपण क्वेश्चन तर बरोबर आन्सर आपल्याच्या डोक्यामध्ये पक्क बसते. इव्हन आपल्याला माहिती नसेल आन्सर काही गोष्टींचं तरी सुद्धा. अमेरिकेत प्रत्येक घटना दुरुस्तीस किमान 2/3 घटक राज्याच्या विधिमंडळाद्वारे मान्यता मिळणे आवश्यक असते. स्ट्रेस करतोय शब्दांवर मी, आवश्यक असते. आणि पहिल्या ऑप्शन मध्ये काय म्हटलेलं आहे की राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीने संसदेमध्ये मांडले जाऊ शकते. ठीक आहे. तिसरा ऑप्शन काय, स्वित्झर्लंड मध्ये राज्यघटनेमध्ये केलेला बदल सार्वमताचा अवलंब केल्याशिवाय अंमलात येऊ शकत नाही. आणि चौथा ऑप्शन आहे, ऑस्ट्रेलियात राज्यघटनेमध्ये बदल केवळ दोन्ही सभागृहांनी पूर्ण बहुमताने केलेल्या कायद्याद्वारे करता येते. आता आपण म्हणणार की आता बुक तर एवढं वाचलंय, एम लक्ष्मीकांत वाचला आम्ही, बरोबर आहे. आणखी दुसरे कोणते बुक वाचले, रेफरन्स बुक वाचले, लेक्चर ऐकले, आम्हाला तर कुठे स्वित्झर्लंड दिसलं नाही. ऑस्ट्रेलियाचा आणि अमेरिकेचा रेफरन्स दिसलेला आहे, स्वित्झर्लंडचा खूप कमी प्रमाणात दिसलेला आहे. आणि असा स्पेसिफिक शब्द तिथे असा काही वाचनात पण आलेला नाही. तर मग आता कसं, तर आपला जर अभ्यास चांगला असेल तर आपण आता एक एक पॉईंट बघूया की आपले हे खाली ऑप्शन आहे आता दिलेले. आपण पहिले आता हे बघणार की यामधले काही कटतंय का, यामधल्या काही गोष्टी आपल्याला माहिती आहे का, म्हणजे ऍटलीस्ट भारत आणि अमेरिका यातून 2 गोष्टी माहिती आहे ना आपल्याला इथे काय काय झालेलं म्हणून. मग अगोदर त्या गोष्टी आपण माहिती करून घ्या की हे बसते की नाही. मग ते जर बसत असतील किंवा नसतील त्यानुसार मग ऑप्शनकडे बघायचं, म्हणजे आपोआप कटून जातील. म्हणजे स्वित्झर्लंड आणि ऑस्ट्रेलियाचा खालचा जो भाग आहे ते पण आपल्या डोक्यामध्ये लगेच येऊन गेला असता. तर आता सगळ्यात पहिला ऑप्शन बघूया, भारतात घटना दुरुस्ती विधेयक केवळ राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीने संसदेमध्ये मांडले जाऊ शकते. ठीक आहे. तर आपण एकदम डीप मध्ये जाण्यापेक्षा एक थोडंसं फक्त एक रिकॉल करून घेऊया, म्हणजे डोक्यातही राहते की घटना दुरुस्ती जर म्हटलं तर घटना दुरुस्ती कशासाठी आली होती की कोणतीही जी लिखित राज्यघटना आहे त्याच्याप्रमाणे जर समजा परिस्थिती ज्यानुसार बदलत आहे, गरजा ज्यानुसार बदलत आहे, तर त्यानुसार मग आता प्रत्येकच गोष्टीत नाही का बदल करण्याची आवश्यकता असते. संथ पाणी कधी पण सडते, त्याला थोडा फ्लोही द्यावं लागेल, संथ ठेवायला चालत नाही. मग भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा मग अशी तरतूद केलेली आहे, ती आहे घटना दुरुस्ती. आणि ही जी प्रक्रिया आहे ती ब्रिटन मधील प्रक्रिया जी आहे ती एकदम कठीण, त्यासारखी नाही का, सॉरी, प्रक्रियेसारखी सोपी पण नाहीये. आणि अमेरिकेमध्ये जी प्रक्रिया दिलेली आहे अवघड, त्याप्रमाणे अवघड पण नाहीये. अगदी म्हणजे लवचिक, म्हणजे एकदम लवचिक नाही आणि ताठरही नाही, दोघांचे असे मिश्रण आपल्याला दिसून येते. आणि घटनेच्या भाग 20 मध्ये कलम 368 मध्ये घटना दुरुस्ती करण्याचा संसदेचा अधिकार आणि त्याची प्रक्रिया चांगल्या प्रकारे सांगितलेली आहे. बरोबर आहे. आणखी एक पॉइंट त्यामध्येच एक माहिती करून घेऊया, नंतर आपण आपल्या ऑप्शनकडे जाऊया. म्हणजे शब्द आला तर आपल्याला त्याची माहितीच होऊन जायला पाहिजे. ठीक आहे ना. तर आपण एक लक्षात ठेवायला पाहिजे, ते घटना दुरुस्ती म्हणलं का केशवानंद भारती खटला 1973 आपला डोक्यात आला पाहिजे. आणि सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला होता की घटनेची मूलभूत संरचना असलेल्या तरतुदीमध्ये संसद दुरुस्ती करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. एक थोडंसं रिकॉल. बरोबर. आता जाऊया पहिल्या आपल्या ऑप्शनकडे की भारतात घटना दुरुस्ती विधेयक केवळ राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीने संसदेमध्ये मांडले जाऊ शकते. याच्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे दुरुस्तीची प्रक्रिया कशा प्रकारे चालते, त्यासाठी 368 कलम म्हटले. ठीक आहे. ही प्रक्रिया कशा प्रकारे चालते, तर सगळ्यात अगोदर घटना दुरुस्तीसाठी संसदेच्या कोणत्याही गृहात विधेयक सादर करून ही प्रक्रिया सुरू करता येते, हे लक्षात ठेवा. घटना दुरुस्ती म्हणजे 2-3 वाक्यांमध्येच नाही का हे पहिला आपला ऑप्शन समजून जाते आपल्याला की बरोबर आहे की नाही आहे म्हणून. ठीक आहे. घटना दुरुस्तीसाठी संसदेच्या कोणत्याही गृहात विधेयक सादर करून ही प्रक्रिया सुरू करता येते, परंतु राज्य विधिमंडळात असे विधेयक सादर करता येत नाही. हे पहिलं आहे प्रोसेस. दुसरं म्हणजे पॉइंट जर पाहिला तर असे जे विधेयक आहे ते मंत्री किंवा इतर सदस्य सादर करू शकतात आणि त्यासाठी राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीची आवश्यकता राहत नाही. पूर्व परवानगीची आवश्यकता राहत नाही. बरोबर आहे. हे झालं क्लिअर आपलं, सरळ पॉइंटच क्लिअर झाला तो. जर घटना दुरुस्तीची प्रोसेस माहिती आहे तर पॉइंट क्लिअर झाला. नंतर मग नाही का हे विधेयक गृहाने विशेष बहुमताने संमत केलं पाहिजे. मग बहुमत काय असतं, म्हणजे 50% पेक्षा जास्त किंवा 2/3 बहुमताने. बरोबर आहे. ही चालली प्रोसेस पुढे. आता नंतर मग प्रत्येक गृहाने स्वतंत्ररित्या विधेयक संमत केले पाहिजे. जर मतभेद जर झाला दोन्ही गृहामध्ये
तर तो चर्चा करून संमत करण्यासाठी संयुक्त बैठकीची घटना दुरुस्तीसाठी तरतूद नाही आहे. ठीक आहे, इथपर्यंत आलो. आता नंतर मग काय आहे की हे जे विधेयक आहे तर यामध्ये संघराज्या संबंधित जर असेल हे जर विधेयक त्याची दुरुस्ती जर करायची असेल तर अर्ध्यापेक्षा अधिक राज्यांनी विधिमंडळाच्या मग साध्या बहुमताने मान्यता दिली पाहिजे. ठीक आहे, आता दोन्ही गृहाने संमत केलं आणि आवश्यक जर असलं राज्य विधिमंडळ जर राज्याच्या रिलेटेड असेल त्यांनी संमती दिली, मग त्याच्यानंतर हे विधेयक राष्ट्रपतीच्या मान्यतेसाठी सादर केले जाते. ठीक आहे, आणि नंतर मग राष्ट्रपती काय करतो, त्याला संमती देणे बंधनकारक असते या घटना दुरुस्ती विधेयकाला इसवी सन 1971च्या 24व्या घटना दुरुस्ती नुसार. बरोबर आहे, म्हणजे राष्ट्रपतीवर बंधनकारक आहे, त्याने नाही का त्याला संमती दिलीच पाहिजे. बरोबर आहे, तो राखूनही ठेवू शकत नाही, पुनर्विचारासाठी पाठवू शकत नाही. म्हणजे हा पहिला पॉइंट आपला निघून जातो ए. ठीक आहे, इथे बघून घ्यायचे ए कुठे आहे. पहिल्या ऑप्शन मध्ये ए आहे, एबीसी, आणि तिसऱ्या ऑप्शन मध्ये आहे एबी. बरोबर आहे, दोन कटून गेले. आता राहिले आपल्याकडे बीसीडी आणि सीडी. बरोबर आहे, म्हणजे तीनच ऑप्शन राहिले खालचे. आता जाऊया नेक्स्ट ऑप्शन कडे. आणि आता ते एक पॉईंट सांगितला, प्रोसेसच सांगितली घटना दुरुस्तीची, तर त्याच्या एक पुढे सांगून देतोय की आता एकदा राष्ट्रपतीने मान्यता दिली, देणे तर बंधनकारकच आहे, मग झाला ते कायद्यात रूपांतर होते आणि घटना दुरुस्ती कायदा जो आहे तो अंमलात येऊन जातोय. ठीक आहे, इथपर्यंत आलोय. आता पहिला गेला आपला. आता बघूया आपण दुसरा ऑप्शन काय. अमेरिकेत प्रत्येक घटना दुरुस्तीस किमान 2/3 घटक राज्याच्या विधिमंडळाद्वारे मान्यता मिळणे आवश्यक असते. आवश्यक असते म्हणत आहे ते. ठीक आहे, पण आपण आता आपल्या बुकाच्या माहितीनुसार, मी काही असं स्वतःच्या मनाने किंवा एकदम जास्त रिसर्च वगैरे करून सांगत नाही, जे नॉर्मली बुक आपल्याला वाचायला लागतात, रेफरन्स बुक आहे किंवा आपल्या जेही आपल्याकडे नॉर्मल साधारण विद्यार्थ्याकडेही कॉन्स्टिट्यूशनचं बुक आहे, समजा एम लक्ष्मीकांत असेल किंवा दुसरं आणखी कोणतं साधं बुक असेल तरी सुद्धा त्यामध्ये ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, हे 2 पॉईंटची. ठीक आहे ना, त्यामुळे असं नाही की मी एकदम रिसर्च केला, गुगलवर सर्च केला आणि तुम्हाला दिली, असं काहीही नाही. सेकंड पॉइंट मध्ये आता अमेरिकेसंबंधी जर पाहिला आपण, तर घटना दुरुस्ती करण्यासाठी अमेरिकेमध्ये नाही का घटना परिषद किंवा घटना सभा अशा विशेष संस्थेची व्यवस्था केलेली आहे. बरोबर आहे, अशी विशेष संस्था आहे तिथं कशासाठी, घटना दुरुस्तीसाठी. अमेरिकेमध्ये घटना परिषद किंवा घटना सभा, हे लक्षात ठेवा. बरोबर आहे, आणि एक आणखी पॉइंट, आता हे झालं, हे लक्षात आलं. परत एक लक्ष देऊया, आपण वाचलं एकाच वेळेस वाचलं तर डोक्यामध्येच आहे, आपल्या एक्झाम मध्ये तेवढा वेळ नसतो, पण आपण आता अनालिसिस करतोय ना, त्यामुळे पॉइंट लक्षात ठेवूया. ठीक आहे, एवढा वेळ नसतो आपल्याकडे, परंतु आता एका वाचनामध्ये डोक्यात आहे माझ्या की त्या पॉइंटमध्ये 2/3 घटक राज्याच्या विधिमंडळाद्वारे, विधिमंडळाला 2/3 शब्द आला. ठीक आहे, तर तुमच्या जर डोक्यात जर असेल तर अमेरिकेत जे काही 2/3 विधिमंडळाने जर समजा त्यांना जर काही करायचं असेल तर हे लक्षात ठेवा, अमेरिकेतील 2/3 विधिमंडळाने जर विनंती केली, बरोबर आहे, जर विनंती जर केली, बरोबर आहे, कोणाला, काँग्रेसलाच, म्हणजे अमेरिकेचे जे विधिमंडळ आहे त्यांनी जर विनंती केली तर जी काही बोलावलेली घटना परिषद आहे ती घटना दुरुस्तीचा प्रस्ताव करू शकते. ठीक आहे, तिथं काँग्रेस म्हणजेच अमेरिकेचे विधिमंडळ, हे लक्षात ठेवा. बरोबर आहे, त्यांनी विनंती केली तर आपण दोन ज्या संस्था सांगितल्या घटना दुरुस्तीसाठी अमेरिकेमध्ये, घटना परिषद आणि घटना सभा, तर तेव्हा मग ते घटना दुरुस्तीचा प्रस्ताव करू शकते. आणि इथं काय म्हटलेलं आहे, मान्यता मिळणे आवश्यकच आहे. म्हणजे इथं सरळ सरळ हा दुसरा पॉइंट पण कटून जातो. तिसरा आणि चौथा, आता म्हणजे ए कटला आणि बी कटला आपला, तर कशा कशामध्ये आहे ए बी, पहिला तिसरा कटला होता आणि आता सेकंड नंबरचा बीसीडी कटला. बरोबर आहे, म्हणजे बी आहे त्यामध्ये, म्हणून म्हणजे एकच ऑप्शन आपल्याकडे शिल्लक राहते, ते म्हणजे सी आणि डी. आता मला स्वित्झर्लंडमध्ये काय झालं हे माहिती करण्याची गरज नाही किंवा ऑस्ट्रेलियामध्ये काय झालं माहिती करून घेण्याची गरज नाही. ठीक आहे ना, जर करायची असेल तर गुगलवर सर्च करा आणि माहिती करून घ्या. इथे आपल्या या 2 ऑप्शनच्या आधारे आपला आन्सर सरळ सरळ इथे क्लिक होऊन जातंय, हे लक्षात ठेवा. आता आयोग काय म्हणेल, आपला अभ्यास तर आहे हा, आता आयोग जेव्हा आन्सर की वगैरे टाकेल तिथं आपण टॅली पण करून घेऊया, पण आपल्या अभ्यासानुसार तर हेच आन्सर आहे आता याचं, म्हणजे सी आणि डी. स्वित्झर्लंडमध्ये राज्यघटनेमध्ये केलेला बदल सार्वमताचा अवलंब केल्याशिवाय अंमलात येऊ शकत नाही, आणि ऑस्ट्रेलियात राज्यघटनेमध्ये बदल केवळ दोन्ही सभागृहांनी पूर्ण बहुमताने केलेल्या कायद्याद्वारे करता येतो, हे लक्षात ठेवा. आणि एक आणखी गोष्ट तुम्हाला सांगून ठेवतो की अमेरिका आणि ऑस्ट्रेलियामध्ये नाही का घटना दुरुस्तीसाठी अशा विशेष अटी आणि शर्ती ठरवलेल्या आहेत. बरोबर आहे, ठीक आहे ना.
इन्फॉर्मेशन आहे हे लक्षात ठेवा. बुक मधलीच इन्फॉर्मेशन म्हणजे ऑस्ट्रेलिया नाव कुठे येते. ठीक आहे. इथे ऑप्शन राहतं आपलं सी आणि डी म्हणजे चौथं ऑप्शन आहे जे बरोबर आहे. आपल्या 2 चुकीचे मिळाले म्हणून आपले खालचे 2 बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नुसार आपण पाहिलेलं आहे.